हे जो तुम्ही ब्रिज बघताय ह्यो लांजा जो ब्रिज आहे एका वाटेक गडकरी साहेब म्हणतात माझ्याकडे मरणाचो पैसो हा, माझ्याकडे करोडो रुपये अब्ज रुपये असत रस्त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी. खंय घोडा आडता की हे ब्रिजा बना आता जवळजवळ 7-8 वर्ष झाली आहेत. ह्या परिस्थिती जैसे थ्या असाच असा हे सांगाडे असेच उभे आहोत. म्हणजे ही जी कोकणी माणसाची जी वाताहत होता त्याच्यासाठी तो गडकरी साहेबांचा पैसो कामा घेऊचो नाही काय, एक मागा पडलेला प्रश्न. म्हणजे कदाचित ह्या सरकारी काम असत म्हणून इतकी टंगळमंगळ चालली असतली, पण ह्या टंगळमंगळ करतात त्याच्यामुळे माणसांची काय हालत होता किंवा हे ट्रॅफिकची काय समस्या असत काय प्रॉब्लेम हा याच्याकडे पण लक्ष द्यायचं. नुसतो पैसो आसान उपयोगाचा नाही, तो आमच्या कामासाठी पण जाऊ गोया. कारण मला वाटतं आमच्या देशात म्हणजे कोकणी माणसासाठी जो असा उपयुक्त जो म्हणजे मुंबई गोवा महामार्ग ह्याच्यासारख्या निकृष्ट दर्जाचं काम माझ्या भारतात तरी मला वाटणार नाही असं दुसरा खायचं असं तसं इतक्या निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. आणखीन असेच काही वर्ष जर रस्ता चालत राहिलो तर गिनीज बुक मध्ये रेकॉर्ड होताला की ह्या रस्त्याक बनाक इतकी वर्ष लागली. आता हे पिलर आपण बघतो हे गेले किती वर्ष असेच उभे आहोत, पण त्याच्यावर काय वरचं सामान काय देईनच नाही असत. तो काय बोलायचं भाषे नाही.